चेहरा असा पाहिजे की ज्या चेहरा उभा राहिला की त्याच्या पाठीमाग शेकडोच्या प्रमाणात तरुण पुरे दिसले पाहिजे शहराच्या विकासाचा गोष्ट असो शहरातल्या कोणत्याही गोष्ट असो कोणत्याही कोणा वेळेस कोणते काम पडो आरोग्य पळो कायच पळो तर एक चेहरा असा प्रत्येकाच्या जो डोळ्यापुढे येते ते म्हणजे बंटी भैया केजरीवाल बंटी भैयाचा म्हणजे परिचय करून द्या एवढा काही मी मोठा नाही आहे किंवा स्वाभिमानचं ज्या ठेवले रोपट लागलं होतं त्या रोपट्याने पाणी घालणारा अचलपूर परतवाड्याला एक माडी म्हणजे भैया केजरीवाल खास असा माणूस आहे की बंटीभायाचं नाव काढलं की या ठिकाणी रवी राणाजी असो किंवा नवीन राणाजी असो बंटी भैयाच्या नावाची चर्चा वेगळी असते असे सन्माननीय भैया केजरीवाल आहेत भैया येणारा कालखंड आणि बंटी भैयाची असणारी शहराच्या विकासाची नजर आम्ही काय समजावा विकास काफी सालों से यहाँ विकास नहीं हो रहा है कई जनता अचलपुर से भी कई काल आए थे फोन आए थे कि विकास नहीं हो रहा बंटी भाव अपने को अचलपुर नगर पालिका का विकास करना है बहुत सी समस्या अचलपुर नगर पालिका में बच्चों को अभी संस्कार और पौधदार बड़े स्कूलों के माध्यम से बच्चों की फी ज्यादा है कि नगर पालिका में बच्चों की कानवेट होना चाहिए जो के जी वन से लेके मैट्रिक तक उसके बाद आरोग्य होना हॉस्पिटल होना दीवा बत्ती होना, कर होना बराबर नाली होना विकास ही नहीं है विकास के लिए सभी नेता लोग सभी युवा जिनको नेता बनना है वो सभी बोलता है मैं विकास करूंगा कई सालों से यही सुनते आ रहा है कि मैं विकास करूंगा आपके मेरे को वोट दो मे को खड़े करो मेरे को मैं अच्छा काम करूंगा बस ऐसा बोलता है वो अपने पांच साल का कार्यकाल पुरा करण्यात लय लयच्या मुलाखती घेतल्या पण शिक्षणावर कोणीच बोललो नाही तुम्ही मला पहिला माणूस दिसला की या माणसांना डायरेक्ट सांगितलं खाजगी शाळेचे डायरेक्ट नाव घेऊन माझ्या मुलाखतीची सुरुवात केली येणाऱ्या कालखंडात बंटी भैया जर या ठिकाणी सेवेची संधी भेटली तर कोणत्या प्रकारचं शिक्षण तुम्ही या ठिकाणच्या लत आणि त्याच्या पालख्याचा आर्थिक म्हणजे लुबाळ होणार नाही हा काय प्रयत्न राहील खाजगी जो स्कुले आहे फी बढते साल हल्को सब लोग जो उद्धार हो गया संस्कार हो गया बड़े बड़े स्कूलों में एडमिशन ले रहे हैं जो मीडियम क्लास है जो अपने अचलपुर नगर पालिका अचलपुर से लेके परतवाड़ा के जो झोपड़पट्टी से लेके गरीब वर्ग है ये खा जाएंगे? तो इनके लिए के जी वन से लेके मैट्रिक तक अपन नगर पालिका के अंदर ऐसा एजुकेशन देने को होना शासकीय जब ये प्राइवेट कंपनी कर रही है तो गोर, ये तो गवर्नमेंट है गवर्नमेंट ने तो बड़े बड़े एजुकेशन करने को होना इनके पास तो धन बहुत जागा, जागा है ई क्लास की जमीन है यहाँ अपन बड़े बड़े विद्यालय के जी वन से लेके कॉन्वेंट स्कूल बना सकते हैं यहाँ के जी वन से लेके मैट्रिक तक अच्छा एजुकेशन देने को होना हर गरीब परिवार मीडियम क्लास का बच्चा यहाँ पढ़ने को होना यहाँ का एजुकेशन जो नगर पालिका को आए होंगे उसका माध्यम अपन दूसरे तरीके से करेंगे वो, वो से की भरपाई पाया करेन आता म्हणते भैया तुमच्या मध्ये शिक्षणावर जे तुम्ही आणि एकदम साथीला माती लावून तुम्ही डायरेक्टच बोलले पण कसं आहे शिक्षण कसं आहे रोजगार हाताले काम पाहिजे हाताले घाम म्हणून घाम जेव्हा पर्यंत जात नाही ना तेव्हापर्यंत पोता तणास पडत नाही या ठिकाणी जो रोजगारच नाही ना तो पिल्ले मिला आपला राजू उलंगवाडी पडले हो आत्महत्या करून आले त्यातले कर्मचारी या ठिकाणी रोजगारासाठी काही ते सांगा मला बड़े बड़े जैसा उद्योग के लिए लोगों को रोजगार के लिए बहुत उपाय है कोई इसके अंदर आगे बढ़ता ही नहीं है इतने उपाय है कि जैसा दस लाख रुपए का जो टेंडर रहता है लिमिटेड उसको अपन तीन लाख के अंदर कन्वर्ट करेंगे तीन लाख के हिसाब से हर आदमी को काम दिया जाएगा उसके बाद डेली विजेस की अपना डेली विजेस है उसके अंदर लगाया जाएगा उसके बाद बड़े बड़े उद्योग लाए जाएंगे उसके अंदर इनको नौकरी दी जाएंगी उसके बाद अपन प्राइवेट कंपनी जो है जो मेरे संपर्क में बहुत बड़े बड़े उद्योग है इनके, इनको उस, उस, मेरे माध्यम से वहाँ भेजे जाएंगा उनको डेली बेजे हो मंत्री हो महीने के हिसाब से हो वहाँ पर अपन भेजेंगे तीसरी बात अपने घन धंधे के लिए जैसा ई क्लास की जो जमीन है कार्नर है जहाँ ट्रैफिक नहीं हो रहा है वहां अपने एक दस बाय दस की दुकान खोल के ठेला टाइप पान टपरी है चाय की दुकान है उनको वहां बैठाया जाएगा फुलारी की दुकान है मंदिरों के सामने फूल की दुकान है सब्जी की गाड़े है रसवंती है छोटे मोटे बिजनेस से लेके छोटे से लेके बड़े उद्योग तक अपन यहाँ लोगों को रोजगार देने के लिए प्रयास करेंगे बहुत रोजगार है करने वाला होना कैसा कैसा नहीं किया जाता रोजगार तो बहुत आहे बंटी वर बोलले तुम्ही रोजगारही बोलले ना लय प्रश्न आहेत आरोग्याचा प्रश्न आहे भाऊ आपला आठवडी बाजार असा आहे पावसाची गोट समजू शकतो उरून चिरिक मिरिक चिरिक मिरिक पाणी राहते पायाला लागून गाठा इकडे तिकडे फिरत उन्हाळ्याचा दिवस आहे म्हटलं किंवा डुकडंच खेळतात ना एक खकूंची मंडी उठली की अरे ज्या ठिकाणचं ना लोक घरी भाजीपाला शिजायला नेतात भाजी करायला नेतात त्या ठिकाण जो पुरा तिथं आहे ना लक्ष द्यायला लागेल बा तुम्हाला बंटी इकडे बाजार जो है ना ये एरिया बारह एकड़ का है बारह एकड़ के अंदर बीओटी के अंतर्गत कभी इसको योजना लाई गई है तो नीचे सब्जी मंडी बनती है ऐसी बम्बई के अंदर देखे होंगे आपने फिश मार्केट मटन मार्केट सब्जी मार्केट यहाँ और उन, उनके माध्यम से उनको रोजगार भी दिया जाएगा, बीओटी के अंतर्गत अपने को नगर पालिका को एक रुपये नहीं लगता नीचे सब्जी मंडी रहेंगी ऊपर शॉपिंग कॉम्प्लेक्स रहेंगे बड़े ऊपर खेलने का थर्ड थर्ड फ्लोर पर अपने को ग्राउंड मिलेगा खेलने को और यही बीओटी के अंतर्गत में जो भाड़ा आएगा इसके अंदर को सब्जी मंडी की सफाई भी होगी नगर पालिका को आए होंगे और ये बारह एकड़ के अंदर ये एक ऐसा माल बन के तैयार होगा जो नगर पालिका को आय भी देंगे सब्जी मंडी में लोगों को रोजगार भी देंगे और जो जगह जगह मटन मार्केट की दुकान है वो एक जगह होंगी लोगों को मटन मार्केट वालों को भी दुकान मिली जाएंगी और ये सुक्लम सुब अचलपुर जो इन अचलपुर के जो सपने हैं ये बनता नजर आएगा तो बनते भाई तुम्हें परिवार मतलब अठारहशे सात सात ना शहर है जन्म ज्याला इलिजपुर अचलपुर अचलपुर है अचलपुर तोड़ाइक पाए बहुत अच्छा प्रश्न किया है परवीन आपने अचलपुर परतवाड़ा वैसा भी संतों की नगरी और ऐतिहासिक धरोहर रहे है और इसको वो हिसाब से अपने को पर्यटक स्थान घोषित भी करवाना है और बनाना भी है कि अचलपुर में जो शाम को जो अपने बिजनेस लाइफ जीने के बाद दो टाइम शाम को आठ बजे से दस बजे तक वहाँ घूमे बाल बच्चों के साथ जैसा एक बहुत अच्छा स्पॉट अपने देखने को मिला अपने को वागा माता के सामने इसी टाइप से और अपने को चार पांच ऐतिहासिक धरोहर के पास इसको सौंदर्यकरण करके बहुत अच्छे लुक में देना है कि शाम को कुछ अपने बिजनेस व्यापार सर्विस का टाइम होने के बाद अपने मिसेस अपने परिवार के साथ जाके वहाँ घूमे और यहाँ संतों की नगरी भी है कई ऐतिहासिक मंदिर है इनकी भी धरोहर अपने को उठा के वहाँ पर गार्डन और उसको डेवलप करना ये ऐसा नाही म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की अचलपुरात ज्या ऐतिहासिक वास्तू आहेत म्हणजे दुल्ला गेट झालं केशवनारायण मंदिर झालं बाग झाली याशिवाय आपण सुलतानपुरातली गळी पाहिली या गोष्टीवर आपल्याला त्या ठिकाणी पर्यटन स्थळ डेव्हलप करायचा तुमचा विचारायचा हा हा, हा।, हा। बिलकुल हैर ज्याचा धरोहर भी आहे ना ऐतिहासिक इसको बनाने का तो बहुत से आपला गेट अमीनाथ है नवग्रह मंदिर आहे एरिया असे पाचशे जगा ऐतिहासिक इस्कू का संकल्प भी है और बनाना चाहिए बना एज्युकेशन वर बोलले स्वच्छतेर बोलले आरोग्यावर बोलले आणि याशिवाय परतवाडाच्या म्हणजे त्या बिचार बोलले तुम्ही आणि अचलपूरच्या तुम्ही पर्यटन स्थळाचा पर विचार केला पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी त्या बिचार जातो नगर परिषद राजे घरगुलसाठी येतात राजे मुल मारू मारू याच्या पाहाच्या चपला आणि होटा पानी सरल या घरकूल पाना कहीं तरी घरकूल तुम का योगदान रहे घरकूल गरीबों का अधिकार है ये और कई होगा इन्होंने निविदा फार्म भरा है उनको चक्कर लगाया है ये इनके बाप का माल नहीं है ये है मोदी सरकार की योजना महाराष्ट्र गवर्नमेंट की योजना और ये कभी मेरे हाथ में पावर इनको तीस दिन के अंदर घर को लाईन ऑफ नाही दिशा दूंगा। घरकुल दिला के इनको तसे होते परतवाडा अचलपूर शहरातील सुप्रसिद्ध उद्योगपती बंटी भैया केजरीवाल बंतीभयाच समाजाप्रती समाजसेवेच्या माध्यमातूनचं योगदान आज जबरदस्त आहे म्हणजे कोण ठिकाणी मी पहिल्यांदा सांगत तितंबा झाला की बंटी भैया पुढे त्याच्या बंटी भैयाच्या येणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीत त्याचा असा विचार चालू आहे की नगराध्यक्ष पदाची उमेदवारी करा पण उमेदवारी व्हायच्या आधी त्याचं विजन काय आहे त्यानं म्हणजे आज लोक मी लय लोकांच्या भेटी घेतल्या पण एज्युकेशनवर बोललं कोणीच बोलले पण हा एकमे माणूस या माणसानं डायरेक्ट खाजगी शाळेचे नावं घेऊन यांनी सांगितलं या ठिकाणी या खाजगी शाळा मोठ्या प्रमाणात लोकांचं इकॉनॉमी झालं अरे निरा लुबाळणूक जाणार हो वजरचं काम आहे तर खाजगी शाळे व्यवस्थेवर यानं प्रश्नचिन्ह निर्माण केला आहे आणि याशिवाय नगर परिषदेच्या माध्यमातून अशा शैक्षणिक संस्था उभ्या करून गरीबाच्या प्रत्येकाच्या लेकराला शिक्षण देण्याची जबाबदारी स्वीकारल्या याशिवाय एक आपलं हे सांगितलं आठवडी बाजारात आठवडी बाजारात बीओटी म्हणजे बांधकाम करा वापरा आणि हस्तांतरित करा या प्रकारात एखादी मोठी वास्तू बांधून त्या ठिकाणी सर्व मार्केट कॉम्प्लेक्स उभं झालं पाहिजे हे सांगितलं भट्टी भयानं लय विषयात चर्चा केली पण एक विषय एज्युकेशन सोबत म्हणजे जो एक पटला आहे तो विषय म्हणजे की अचलपूर सारख्या शहराला जर पर्यटन नगरी म्हणून जर येईनं जर आपण त्यात जर प्रेझेंट केलं तर जसं लोक चिखलदराजात जातात चिखलदरात जाता तर अचलपूर फिरतील ना, ना। आणि अचलपुरात एवढा वास्तव खरं सांगतो मला हा अचलपूरच्या पर्यटनाचा विषय लिहाव येणारा निवडणुका आणि त्या निवडणुकी का, कालखंडात विविध चेहरी उतर राहतील पण त्यातला बंटीबया केजरीवाल याचं जे विजन आहे हे त्याने क्लिअर केलं मी जे काय बोलले हे बंटीबया बोलले पण येणाऱ्या निवडणुकी कालखंडात येणारा प्रत्येक उमेदवार आणि त्याची प्रत्येकाची मुलाखत एकच चॅनल गावरांना पा आनंद घ्या कारण भाऊ वातावरण निवडून की नाही आत्तापासून गरम मोहोर आलं बघा